ॲथरच्या दमदार स्कूटर्स आता कुडाळमध्ये ॲथर 450 आणि ॲथर रिस्टा. आजच भेट द्या ॲथर शोरूम, मुंबई गोवा हायवे, कुडाळ, हॉटेल स्पाइस कोकणच्या समोर. संपर्क 9730 10 64 77. दक्षिण कोकणची काशी म्हणून संबोधलं गेलेलं श्रीदेव कुणकेश्वर मंदिर इथं हापूस महोत्सव साजरा होतोय. यावेळी हापूसच्या सुगंधानं कुणकेश्वर कोकणची काशी दरबळून निघाली होती. कुणकेश्वर इथं आंबा महोत्सव रंगला असून कुणकेश्वर चरणी यावेळी 11,000 आंब्यांची आकर्षक आरास करण्यात आली होती. कुणकेश्वर इथं दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील हा आंबा महोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येतोय. यावेळी श्रीदेव कुणकेश्वर देवस्थान ट्रस्ट यांच्या वतीनं आयोजित करण्यात आलेल्या महोत्सवात मंदिर परिसर 11,000 देवगड हापूस आंब्यांच्या सुगंधानं दरवळून गेला होता. यावर्षी या मंदिरातील आकर्षक आंबा आरास आणि कलाकृती साकारण्यासाठी अनिकेत पेडणेकर, संकेत चव्हाण, आदित्य पेडणेकर, दर्शन सुतार, स्वप्नील सुतार, प्रदीप मुणगेकर, शुभम पेडणेकर यांनी भरपूर मेहनत घेतली होती. त्यांच्या या मेहनतीमुळे यंदाचा आंबा महोत्सव अधिक देखणा आणि संस्मरणीय ठरला. यावेळी मंदिरातील श्रींच्या शिवलिंगाभोवती तसेच गाभाऱ्यात आकर्षक पद्धतीनं देवगड हापूस आंब्यांची आरास करण्यात आली होती. तसेच बाहेरील नंदी गाभाऱ्यातही आंब्याच्या सजावटीमुळे संपूर्ण मंदिर परिसर भक्तांच्या आकर्षणाचं केंद्र ठरला. आंब्यांचा दरवळणारा सुगंध आणि भक्तिमय वातावरणामुळे भाविकांचं मन प्रसन्न झालं होतं. दरवर्षी 11 मे रोजी साजरा होणाऱ्या आंबा महोत्सवाला यंदा 11वं वर्ष पूर्ण झालंय. सुरुवातीला मीठ मुंबरी कुणकेश्वर येथील एका आंबा बागायतदारानं आपल्या बागेतील हापूस आंबे मंदिरात अर्पण करण्याची परंपरा सुरू केली. त्यातूनच पुढे आंबा महोत्सवाची संकल्पना आकारास आली. आज ही परंपरा केवळ मीठ मुंबरी किंवा कुणकेश्वर पुरती मर्यादित न राहता संपूर्ण तालुक्यातील पंचक्रोशीतील आंबा बागायतदारांच्या श्रद्धेचा भाग बनली आहे. या महोत्सवाच्या यशस्वी आयोजनासाठी सहकार्य करणाऱ्या सर्व आंबा बागायतदार, भाविक आणि कुणकेश्वर पंचक्रोशीतील ग्रामस्थांचे देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष एकनाथ तेली यांनी आभार मानले.